बापरे, म्हणजे असं आहे ना, बोलत ना जोरात कोण हवा सोडतोय ना, हवा पाणी एकदम जोरात, तसं झालंय बघा. टेम्पोतून काय आलंय बघा. टेम्पोतून काहीतरी सरप्राईज झालंय. आम्ही सामान मागवलंय टेम्पोतून. हा, पावसातून इथे वळून घे, पाणी आहे तिकडे. ट्रकमधून बघा एवढं सगळं सामान आलंय आणि पप्पूची गाडी आली आहे. एवढं सर्व आलं. त्याच्यात काय काय आहे ते तुम्हाला आता थोडा वेळ राहू दे, हे तसेच खूप तास राहू दे ना मम्मी. हा, ते हात नाही लावणार आहे, आतमध्ये आणून ठेवलेलं आहे. आज रेसिपी आम्ही खोलून तुम्हाला दाखवणार. आज रेसिपी काय दाखवणार? आज रेसिपी नाही, आज वादळ, चक्रीवादळ सुटलाय, भीती वाटते इकडे. इकडे कसं लाईट गेले, लाईट ऑफ झालं, म्हणजे पूर्ण इलेक्ट्रिसिटी कट केली आहे. आणि बघा ही गाडी मागवलेली आहे. आता ही कशी मावशीची गाडी परत द्यायला हवी ना मम्मी. आणि आता पायावर वादळ बघा. आणि अजून एक गोष्ट झाली इकडे मम्मी, सांग. आपले सहा बघ किती हलतोय. एक गोष्ट काय झालं, वादळाने आपल्याला ना आंबे फ्री दिलेत. आंबे आता तिथे बघा किती आंबे पडलेत बघा. हो, 1 2 आणि त्या माडात बघा तिसरा. हा बघा इकडे तिसरा दिसतंय. त्यांचे आंबे त्यांना परत द्यायला हवे. हे बघा, आणि इकडून जेव्हा वारा येतो ना, वारा म्हणजे असा आवाज करत येतो वारा. आता चक्रीवादळामुळे हापूस आंब्याचं नुकसान. आता हे आंबे कसे पडले, याचा 3-4 होते, ते 3 पडले तिथे, एक पडला असेल आतमध्ये. अशी आता आंब्याची नाश होणार. आता आंबे इथेच संपले समजा. हा, संपले आता या पावसामुळे. आणि या सामानामध्ये काय काय आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सांगू. आणि आज काय मग, आता लाईट नाही, मग नो रेसिपी ना, म्हणून रेसिपी नाही. पण तू काय खात होती? आता तुम्हाला मम्मी एक दाखवतो, मम्मीच्या आवडीची, म्हणजे आवडीने जर काय वस्तू खात असेल मम्मीची असे पिठला भात, टोमॅटोचं सार तर असं आवडतोच. पण कधी शुभांगी कीर तुमच्या घरी आली तर तुम्ही आवडीचं म्हणजे मम्मीचं हे आवडीचं आहे, फणसाची भाजी. फणसाची भाजी लय आवडीने खाते मम्मी. लय आवडीने खाते मम्मी. जेवत नाही, जेवण नसलं तरी चालेल, म्हणजे जेवणाच्या व्यतिरिक्त हे खाणार मम्मी. मग हेच खाते मी. हे खूप आवडीचं. आता तुम्ही पण सांगा, तुम्हाला अशी कोणती गोष्ट जी लय आवडते अशा सारखी. आणि अशीच खाता तुम्ही. गाडी पण मस्त. मी तुम्हाला याची रेसिपी दाखवणार होते, पण काय झालं, सगळी तयारी केली आणि लाईट गेली. अंधारामध्ये रेसिपी कशी बनणार, मग मी तयारी होती केलेली, मग अशीच भाजी बनवली. हो, या चक्रीवादळामुळे खूप नुकसान झालं असेल. एक नुकसान तर मला समोरच दिसतोय. आता बाकी माडांचं माहित नाही, पण तिकडे जी नवीन माड लावलं होतं ना मम्मी, त्याची एक काय म्हणतात ते तुटलं बघ, सुरवा बघा इकडे तुटला. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि इकडे जो आम्ही हे ठेवला होता, काय बोलतात, पाणी ठेवायचं, पाणी ह्याच्यात टाकतो ना आपण, ते जे ठेवला होता तो खाली पडत तिकडे गेला पडून मम्मी. एवढा खाली गेला तो, एवढा हवा सुटले इकडे बघा. आता तुमच्याकडे काय परिस्थिती जरा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा वादळामुळे जरा सेफ राहा सर्वांनी, काळजी घ्या आणि आतमध्येच राहा. आणि काय पण खाताना काय तेलकट बिलकट खाऊ नका आता सध्या. पण अशा केसमध्ये तू हे खातेस ना, पण आपल्याकडे जेवण काय दाखव जरा. जेवण बनवलंय ना, काय आज जरा तुम्हाला. आणि ते पण उघडत नाही आम्ही बघा, ते खिडकी पण उघडत नाही. ती खिडकी उघडली ना म्हणजे पूर्ण इकडे. इथे बघा अंधारातूनच बनवलंय जेवण. ही लाल चवळीची आमटी बनवली आहे आणि अशी बनवली आहे बघा थपथपीत. आणि पप्पूला बटाटा आवडतो ना, हे बघा बटाटा फ्राय केलाय. वा रे वा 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 वा. इथे चपात्या केले,
मग बस झालं, अजून काय पाहिजे? आणि आपली भाजी ती आणि मी कशी फणसाची भाजी खाते, मम्मीला आवडते ती. आवडते. आणि बघा मी भाजी केलेली, आता मी याच्यातली घेतली भाजी खायला, फणसाची भाजी. झालं आपलं 2 टाइमचं मस्त झालं एकदम टापटीप. आता आता संध्याकाळी बनवायची गरज नाही. हा असं तुम्ही पण आता आहे ना दिवसासकट जेवण करून घ्या, काही या पावसाचा भरोसा नसतो. बरोबर आहे. हा म्हणजे आपण लाईट नसते ना कधीच, रात्रीची कधी जाते त्याचा पत्ता नसतो. तर आपण काय करतो, दिवसाचा जरा दिवस असतो ना तेव्हाच रात्रीचं जेवण बनवून घ्यायचा. हो हा बरोबर. लाईट असते तेव्हा जेवण पण घ्यायचं. आणि काळजीपूर्वक सर्व खा, घरातलंच खा, आरामात म्हणजे आरामात राहा, टेन्शन घेऊ नका वादलाचं टेन्शन काय. घेऊ नका. मेन आमचं टेन्शन घेऊ नका, आम्ही ते मस्त मजेत आहे. आपलं सामान पण आलेलं आहे मजेत. म्हणजे ह्याच्यात काय भांडी पिंडी मागवलीत का? कारण आपली भांडी जुनी आहेत. भांडी काय एक मागवले, कढई मागवले. अजून नको सांगू, आता उद्या सरप्राईज. सरप्राईज द्यायचं. सरप्राईज. तुम्ही कमेंट मध्ये बोललात ना ते वाळूसाठी चिरे लावायचे, ते आता डोक्यात आलं की चिरे लावले पाहिजे. हा म्हणजे आम्हाला यूज होणार होती, आता यूज नाही ना, आता हे सर्व चिरे लावणार आहे अशी. आता गोल चिरे लावून घेणार आहे. म्हणजे ते वाहून नाही जाणार ना? चिरे तर रेडी आहे. इकडे चिरे रेडी आहेत आमचे पूर्ण. आणि ते पाणी आहे ना तिथून जातो, त्या होलातून जाते. ते होल आहे तिथूनच्या बाजूला आहे ना, गडगेला होल पडलेला आहे. आता तिथून सगळीकडून गोल फिरून पाणी आहे ना तिथून जाणार. तुला ट्रेनचा आवाज आला? आला ना? आला. म्हणजे तुम्ही विचार करा, ट्रेन आमच्या बरोबर जवळ आहे. जवळ आहे एकदम. आणि आमच्या 6 आणि रे मध्ये ते बालड्या ठेवलेत, पाणी जातं. पाणी नसते, मधून आले येते पाणी. चूल कशी बघूया आपण. आहे बरोबर आहे. बनवली कोणी आहे? तुम्ही. राहणार ती व्यवस्थित. तरी त्याला झाकायचं, झाकलेलं ते परत उडाला मम्मी. हा एवढी काही टेन्शन नाही घ्यायचं, आपण दुसरी बनवायची. हा पण तुम्ही सुरक्षित राहा जरा या वादळामध्ये. खूप म्हणजे खूप वारा सुटलाय. दरवाजे खिडक्या बंद करून घ्या. घराचे दरवाजा खिडक्या बंद करून घ्यायचे. तर कधी हवा येते ना माहिती नाही पडत. दरवाजा असले तर ते उडतात. दरवाजामध्ये बाजूला झाडं असतात, ती झाडं सुद्धा मोडून पडतात. काय हे वादळासाठी मोठी मोठी झाडं नाही पाहिजे आजूबाजूला. म्हणजे कमी हाईट वाले लावले आपण. जरा करून सारखा पाऊस चालूच आहे ना. आज किती वेळ झाला पाऊस आहे? आज भरपूर, सकाळपासून चालूच आहे. वादळ पण आणि पाऊस पण. आवाज आला? गाडी आली. ट्रेनचा आवाज आला? चला आता जाऊया मुंबईला लवकर ट्रेननी. आता गाडी इकडे आली आणि आपण ट्रेननी जाऊया. एवढा वारा सुटलाय. एक तर पहिलेच ही वाऱ्याची जागा मम्मी. तिथे बाय मावशीने गाडी दिली आहे, ती लॉकडाऊन मध्ये तिथे एकटी बसली आहे. तिच्या जोडीला अजून पप्पूची गाडी आली आहे. लॉकडाऊन मध्ये जोडी झाली. पण आता जोडी तुटणार आहे आता ती लॉकडाऊन नंतर, कारण ती आपली गाडी त्यांच्याकडे जाणार आहे आणि आपली गाडी इकडे राहणार आहे आता. आता एक गाडी, आता तुम्ही ते विचार की गाडी का मागवली, का परमनंट राहत आहे का? नाही, परमनंट राहत नाही, पण अशी आता इथे लागतेच ना तिकडे तिकडे. आणि काय होतं माहितीये का, मम्मीला त्या गाडीवर बसायची सवय नाही. ती जरा सीट उंच आहे त्याची ना, डिस्कवरची. पडायला होतो. हा ते ह्याच्यावर कशी मम्मी आरामात बसून सवय झाली ना तुला. आणि सामान आणायला होत नाही. सामान आणायला होत नाही, बरोबर. भाजीपाला त्याच्यावर येत नाही. आणि एवढं सर्व सामान आम्ही कसं मागवलं माहिती का? ही गाडी आहे ना, हे जे गाडीतून आली ना, ती गाडी मुंबईला गेली होती पेट्या घेऊन. बरोबर. इकडची गाडी होती ती, इकडचीच. मग त्यांना काय बोललो, रिटर्न तर येणार आहे ना, तर थोडे पैसे घ्या, अर्धे पैसे घ्या आणि आम्हाला आमची गाडी आणून द्या. आणि आमचं थोडं सामान पण. थोडा करत तर लायच पिशव्या झाले ते, है ना. आता त्या पिशव्यामध्ये तुम्ही दिल पण आली असती. दिल येऊन इथे काय उपयोग नव्हता. दिलला तुम्हाला खरं सांगू, आता ते डॉग आहेत ना, ते असे आहेत पण ते गावठी डॉग आहेत. ते कधी दिलच्या पाठी लागले आणि समजा इन केस इकडे पळाली, समजा इकडे पळाली, तर आपण कुठे शोधणार? पळेपर्यंत पकडून एक नख पण लागला ना मम्मी दिलला, तरी प्रॉब्लेम व्हायचा. आणि ते बघा खिडक्या बंद करायला लागणार. इकडून पण दिल येऊ शकते बाहेर. म्हणजे असं होणार की ती आतमध्ये कैद राहणार तिकडे, आणि तिच्यासाठी वेगळी प्रोटेक्शन लावायला लागेल. हा, मुंबईला ती कशी सेफ आहे. मच्छी, चिकन सगळं तिला आहे. इथे सर्व प्रॉब्लेम होणार. इथे तिला एरिया माहित नाही, इकडचे डॉग कधी चावतील ते माहित नाही. आमच्या मुंबईच्या आजूबाजूला कसे पेट डॉग आहेत ते. आणि तिथे कसं एक रूम आहे ना, त्याच्यामुळे सेफ राहते तिकडे. आणि तिकडे काका पण आहे तिची देखभाल करायला. तर आपलं घरात जाऊया, दरवाजा खिडक्या बंद करून घरात बसूया, जेवूया, खाऊया, आराम करूया. वादळ बघा, खूप म्हणजे खूप जोरात वारा येतो इकडे.
आणि आम्ही सध्या तर लाईट गेलेली आहे, दरवाजा बिरवाजा बंद करून आम्ही बसलेलो आहे. तर इथे बघा मी माझ्या बेडरूममध्ये आहे. तर बेडरूममध्ये इकडे आल्यावर हा इथे डॉगी दिसला. कुठे होता काय माहिती एवढ्या वेळ, आता वादल्यामुळे तो पण घाबरलेला आहे. इकडे शेडमध्ये आहे कारण इकडे पाऊस नाही पडत आहे ना, त्यासाठी चपाती आता इथूनच टाकतो. मग सांगू नका कमेंटमध्ये की चपाती टाकली. अशी त्यांनी पूर्ण एक चपाती खाल्ली. आता हा लास्ट तुकडा होता. आणि वादळ बघा इकडून बघा कसं दिसते. बघा सर्व आपटतात आहे दरवाजे बिरवाजे. तिकडे तुम्हाला दिसतंय त्या झाडाचे तर ते बघा ते तुटलेले आहेत बघा, खाली वाकले पूर्ण. एवढ्या जोरात पाऊस येतोय आणि पाठी तर पूर्ण पाणी साठलं बघा आमच्या तिकडे. बघा इकडे बस तू बस बस इकडे बस. हां बस इकडे. खूप म्हणजे खूप जोरात पाऊस आणि वादळ आलं बघा. आता तुम्हाला दाखवतो बघा, तो झाड आहे ना, झाड पूर्ण वाकडा झाला आहे. जो सरळ होता एकदम ते बघा. आणि ते खिडकीची स्लाइड भरली. तेच तर मी तुला दाखवत होतो. हे बघा केवढं पाणी. काय ह्या साईडून खूप पाणी येतो ना, वारा आणि पाऊस खूप येतो ना. ते बघ इकडे बघा सर्व पाणी पाणी झालंय ना. आणि इकडे बघा सोफ्याच्या खाली पण आमच्या पाणी आलं बघा. नशीब आम्ही बघितलं म्हणून, लवकर बघितलं म्हणून, नाही तर पूर्ण पसरत गेला असतं ते. सोफावर तिकडे इकडे पण पाणी आलं बघ. तू बघ थोडासा आहे ना, पण तिथे पण आहे ना. पाय खाली पण तुझ्या पडशील मी आरामात हे कर. जर इकडे असेल तर किचन मध्ये पण आला असेल. मग किचन मध्ये आला असेल बघ. हो हो इथे पण आलाय बघ. हे बघा खिडक्या बंद असून पण, खिडक्या पूर्ण बंद आहेत तरी पण हे बघा इकडे पाणी दिसतंय. इथे पाणी आलेलं आहे. म्हणजे त्या रूम मध्ये पण आला असेल मम्मी. पाठच्या 2 बादली हवी आहे ना. असे खिडक्यांना बाहेरून प्लास्टिकचे पडदे लावायचे. आता आपण इथे आहोत म्हणून समजलं, आता आपण लावू शकतो है ना. हेच आता मुंबईला असतो तर ते अजून इथलं टेन्शन आलं असतं, काय झालंय काय नाही, काय झालंय काय नाही. खिडक्या बंद असून पाणी साठलाय मम्मी त्याच्यात. असून पाणी साठलंय तर बाहेरून जरा काहीतरी वेगळं करावं लागेल आता. ते बाहेरून प्लास्टिकचा कपडा लावायला लागेल. अजून तुमच्याकडे काय आयडिया असेल तर सांगा आम्हाला. इकडे खाली पाणी पण आलंय. आणि हे आता बेड जरा वेगळ्या ठिकाणी ठेवायला लागतील. हे तर ठीक आहे. अजून काय प्रॉब्लेम झाला मम्मी. अजून वरून लिकेज होतंय ते. हे बघा दाखवतो बघा. हे बघा इकडे दिसते एक ड्रॉप. जोरच मारलाय पावसाने. इकडे बघा इकडे दिसते. मेन त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो, लॉकडाऊन आला ना म्हणून आम्ही ते काम आमचं आपलं थांबलं. कामगार नाहीत ना. हे बघा इकडे तर दिसते एवढा किती मोठं झालं बघ मी इकडे. मग असं असेल तर सर्वीकडे झालं. बेडरूम पण चेक करू का. ते बेडरूम मध्ये बघूया. बघा इकडे पण आहे बघा. इकडे आलाय अजून. हे बघा इकडे जास्तच मोठं आहे. आता जरा इथे बघूया मग मोरीच्या वरती बघूया. हां ते बघा कोपऱ्यात तिकडे पण आहे बघा. आणि किचन मध्ये पण बघा इकडे पण बघा पाणी गळायला. तर गळेल तिकडे पाणी बघा. मम्मी नवीन कन्स्ट्रक्शन असून पण लिकेज. हां नवीन बांधकाम असून पण लिकेज. शेवटी पाणी ना ते. पाणी कुठून पण शिरणार. घर असतो पण त्याला मम्मी आता कामं पण असतील ना. आता असे कामं निघणार आता ते. बाहेरचं पूर्ण वादळ झालंय पूर्ण. थांबायचं नावात नाही घेते पाऊस आहे ना. लाईट पण गेली आमची सर्व. पाणी येतो ना जोर, तो असा हवेत इकडे येतो ना. पाणी येतच राहणार इकडे. पण आहे ना आपल्याकडे पिशवी आहे. काढून लावायला कशी लावणार. हा खिडकीच्या स्लायडिंगला बांधली तर मोठ्या. बाहेर तर परिस्थिती कठीण आहे एकदम.
तो तिकडून पाणी काय येतं मम्मी सर्व त्या साईडून पाऊस येतो ना तो जोरात, हवा इकडून येतो जोरात. बाल्टीत किती पाणी आला त्याच्यात? ह्याच्यात अर्धी बालडी. अर्धी बाल्टी पाणी होतं तेवढं. अर्धी बालडी फेकला बाहेर. बाहेरचं वातावरण बघून काय वाटतं तुला आता? काय वाटतंय, काय बरं वाटतंय, पण एक प्रकारची भीती पण झाली ना. हां, काय जोरात वारा सुटलाय बघ. तो माडवा दिसतोय समोर, तो आडवा झाला बघ. तो काकांचा. तू जाऊ नको पाण्यात, चल सरकशील जर घसरगुंडी व्हायची. घसरशील. पण आता आपला जरा हॉल वेगळा वाटतो. तो बेड इकडे गेला आणि हा बेड इकडे आला. आता पाणी तिकडे. मम्मी इथे पाठच्या 2 रूमला पण चेक करायला लागेल पाऊस गेल्यानंतर, है ना? आधी बाहेर जाऊन फायदा नाही पावसामुळे. खिडकी खोलली तर किती येईल पाणी. आता बघा खिडकी उघडली ना जरा, हे बघा, तरी त्याला ती आपली मच्छरची बोलतात ना, तरी पण एवढा पाणी आला बघ त्याला मम्मी. जर इथून उघडलं तर येते. खूप मोठा मम्मी प्रॉब्लेम आहे. आणि अशीच आपण अर्धी बाल्टी फेकली नाही, अर्धी बाल्टी फेकली. चालूच आहे, राहू दे ते. चल तेवढं खाली दिवाल भिजेल ना, इकडे कपडा आणि बाल्टी ठेवूनच येते. कपडा ठेवायला लागेल तिकडे. सहा निरे तर ठीक आहे, हाईट छोटी आहे म्हणून. ग आणि म जे वाढले होते ना ते जरा असे वाकले. हा, वादलामुळे. ती ना समोर आतली पडली. आतमध्ये चिंचेच्या पट्टीत नको. हा, तिकडे तिकडे ती तुम्हाला दिसणार नाही, पण तिकडे एक पडली, केळ पण पडली त्यांची. तो बघ ना, एवढा मोठा झाड वाकडा झाला, सरळ होता तो. किचन मध्ये काय हाल आहे खरं म्हणजे. आम्ही या लिकीजसाठीच आम्ही थांबलो होतो. हे दिसतंय सर्व. हे लिकीज व्हायला नको म्हणून आम्हाला वर पत्रे टाकायचे होते. हे बघा इकडे पण लॉकडाऊनमुळे आहे ना, ते काम थांबलं आमचं. लॉकडाऊन बघा लिकीज होतंय ते कसं दिसतंय. येते बघा. लिकीज झाल्याबद्दल नाही, पण कलर ची वाट लागेल ना. कलर फुकट जाईल. काय नाही, करूया करूया, ते पण करूया. आणि इथे पण तसंच पाणी आहे मम्मी. इथे पण खिडकीतून पाणी आलं तर किचनवर आलं तर काय नाही, किचन वरून तर बेसिंग मध्ये जाईल. पण तिकडे कलरची वाट लागेल बाहेर. तिथे ना, तिकडे करता स्टाईल्स नाही, इकडे करता स्टाईल्स आहे ना. हे टाईल्स आहेत. त्या रूमला पण टाईल्स नाही मम्मी. मग त्या रूमला पण नाही. नाही. आता जर आपला ह्या साईडचा व्ह्यू बघूया. हे आपली चूर माहिती ना पाटी होती, इकडे एवढा वारा नाही आहे, पण त्या साईडला वारा खूप आहे, त्या साईडून वारा खूप आहे. तर तिकडे बघूया आपण. तिथं स्विमिंग पूल झालाय. आणि तिथं पूर्ण पाणी पाणी झालं, स्विमिंग पूर्ण झालंय पूर्ण. बापरे, आता कुठेपर्यंत पाणी गेलं. हे बघा, हे काय पडलं, हे पत्रा पडला. मोठे ह्यांचा पत्रा पडला असेल. नशीब तो झाडावरती नाही पडला, झाड मोडला असता तो. आता जरा ह्या रूम मध्ये बघूया. जरा परत लावून घेतो, नाही तर आवाज येतो.
इथे तर काही नाही. बरोबर आहे बघा, इकडे पाणी आलं बघा पूर्ण बघा. हे पाणी इथून आलं बघा. आणि इथे वरती पण लीक झालं आहे. इथे इथे बापरे. हा आपला रूम माहिती आहे ना, जिकडे आपण मोटर चालू करतो. त्या रूममध्ये पण ॲक्च्युली मी ही बारी उघडली ठेवली होती हवा येण्या जाण्यासाठी. आपली चूल त्याला झाकून ठेवलं होतं ते मग तर जरा लोप झाला. तिकडे गेला तो. बघितलं पण तू पाठचं बघितलं का? पाठी त्यांचं पण केल तुटली सफरचंदची. हे बाजूवाल्यांची. कुणाचं? हे लावायला जरा. हे बघ ती समोर बघ त्यांच्या पत्र्यावर बघ दिसली का? है ना? किती वादळ आहे बघा. मी वारा पाऊस सर्व. पाठी स्विमिंग पूल झालाय मम्मी. हां हे बघा. तिथे पण काहीतरी ठेवलं पाहिजे. तो झाड तर वाकडा झाला बघ तो. चल बंद कर. आणि आमचा डॉगी पण इकडे सुक्यात आहे. पुढे बघा परत काय पाऊस थांबायचं नाव नाही घेत आहे. वादळ थांबायचं नाव नाही घेत आहे बघा. बापरे. काय आला? हां असंच पाणी पुसा मित्रमंडळ असतो. आज पुरा दिवस तेच चाललाय माझा. ते इकडे आणि ते परत इकडे पाणी झालं बघ. परत पाणी झालं ना. मी पाठचा रूम साफ करून आलो. आणि तुला पाठी पडायचा आवाज आला होता. ते काय माहिती आहे, आपल्या पाठचे आहेत ना, ते पाठचे काव्या नाही आपल्या पाठचे आहेत ना. हा पाठचे त्या साईडचे. हे बघ ह्या साईडला आपले बाहेरचे 2 रूम आहेत ना, त्यांचे 2 पत्रे आपल्या इकडे आले. पत्रेच उडाले त्यांचे वरचे. बापरे. म्हणजे वारा बघा किती स्ट्रॉंग आहे. बरं आपल्या आता पाऊस पडलाय थोडक्यात म्हणून ते सर्व आपल्याला कुठे कुठे काय काय आहे ते दिसलंय. म्हणजे आता ह्या पावसानंतर आपण सर्व करू शकतो. हा कसा 2 दिवसासाठी पाऊस होता ना. थोडाच पाऊस आहे ना. म्हणजे आता आपण करू शकतो. किती पाणी भरणार ना पावसात. मम्मी इकडे बेड ठेवून कामा नाही. बेड नाही ठेवू शकत इकडे. बेड इकडे एक आणि एक हवा तर एक बेडरूम मध्ये फिरवूया. कोणता टाकू काय? हा कोणता टाक इकडे. कोणता टाक. पाणी किती फुटत राहणार. हो काय भरून दिलाय. सरप्राईज आहे ते. त्याचा कोण याच्यामध्ये गुंता टाकून ठेवते. म्हणजे पहिला पाणी आहे ना त्याच्यातच मुरेल बाबा. घसरायला नाही होणार. इकडून पाणी गळतंय बघ मी सर्व. हे बघ ते ह्याच्यामुळे तर नाही ना, डबल ह्याच्यामुळे. समजा हे आता मी नाही हे उघडलं तर मी आणि हे बंद केलं तर फक्त पूर्ण येईल. कसं वाटतंय मग मी बाहेर वातावरण. इथे बघा
काय वातावरण पण छान वाटतंय आणि भीती घबराट झाली आहे. पूर्ण कुठून वारा काय होईल पडतात. पत्ता नाही. ती नारळाची एक ही आहे ना, ती खाली आहे, ती माळ आहे बघ नारळाची पेंड, हो. ती हलते आहे बघ. आता तुम्हाला एक सांगतो, एक जोक वाचला होता मम्मी मी व्हॉट्सअपवरती. हा. ह्या पावसाच्या पहिल्या सुगंधाचा हा. बोलतात ना, पहिल्या मातीचा जो सुगंध ज्याला आला असेल ना, हा. तो नेगेटिव्ह. निगेटिव्ह. म्हणजे ज्याला सुगंध आला ना, बाबा बाबा हे बघा बापरे, स्क्रीन मध्ये तुम्हाला एवढं क्लिअर दिसत नसेल, पण खूप खूप म्हणजे खूप वारा आहे मम्मी तिकडे. हे बघा बापरे मम्मी, लकी आहे, पण लकी आपला मजबूत घर आहे हा. हा ना. असं समजा आता पत्र्याचं घर असेल तर पत्रे उडाले असते. ते पाटच्यांचे उडाले पत्रे. उडाले ना. हा हे बघा बापरे. तिकडे बघा जाव. सर्व अंगावर पाणी येत आहे. आपण हे बघा, असं वाटतं दूर आहे, आम्ही दूर. हे बघा बापरे. वाळू आपली थोडी थोडी जाते बघू. वाळूसाठी आता करणार आहे. आता ते झालं की जरा स्क्वेअर बॉक्स लावूया आपण वाळूला. तो तिकडे पण खड्डा झाला बघ. सध्या तिकडची दगड टाकून ठेवले पाहिजे. हे बघ ना मम्मी, काय हे बघ, कठीण आहे इकडे सर्व बाबा. कठीण परिस्थिती आहे. हा कठीण परिस्थिती आहे. हा मजबूत असं घर आहे म्हणून लकी आहे मम्मी, हा कुठे पण उभा राहा. नाहीतर कल्याण होता आपला पण. आणि फक्त तू विचार कर, फक्त आता वरती शेड लावले असते तर, वरती शेड लावली असती तर, फक्त शेड लावले असते तर उडाले पण असते. उडाले असते, सर्व खांब आणले असते. बापरे बघा. घरात चला बसून बाहेर. चला बाहेर. धुवा पण झालाय. बापरे, लाईव्ह रेकॉर्ड बघा तुम्हाला, लाईव्ह धुवा झालाय धुवा. लहान मुलं असती तर घाबरली असते मम्मीकडे, काव्या घाबरते है ना. म्हणून ते आतमध्ये, आज काव्याचा आवाज नाही आला, आतमध्येच बसली ती आतमध्येच बसली असेल. तुझी एवढा पाऊस पडतोय तर गडगडच नाही, पण वारा आहे नुसतं, वादळ बोलतात ना, वादळ आहे. हा वादळ आणि पाऊस. आमचे सारेगम पद्धतीने पूर्ण हलून जातात त्याचा. बापरे. आंब्याचं झाड आहे ना, आंब्याचं झाड नुसतं अंगात आल्यासारखाच हलतोय हळूहळू. घरात बसून बाहेरचा व्ह्यू बघा. हा मम्मी, बापरे. म्हणजे असं आहे ना, बोलत ना, जोरात कोण हवा सोडतोय ना, हवा पाणी एकदम जोरात, तसं झालंय बघा. बापरे. आता इथे बघा, रात्रीचे वाजले आहेत 8:30, 8:40 झालेले आहेत. आणि इथे आम्ही एक्सरसाइज करायला घेतली आहे, पण इकडचं सर्व सामान आम्ही आतमध्ये फिरवलेलं आहे, दिसतं इकडे. आणि तुम्हाला कंडिशन दाखवतो. जो तिथे पाणी भरतो, इथून जो पाणी येतो असा असा असा, हे बघा अशी, हे जो समुद्र आहे, हे जे नदी आहे, ते इथेपर्यंत वाहत येते. त्याचा संगम मम्मी बोलतात ना, 2 नद्या मिक्स होतात, ते इकडे होत्या बघा, घोंत्यावरती आमच्या. इकडून आतमध्ये येते. आणि इकडे आम्ही आज बेडरूमला, आज आमचा एक्सरसाइज रूम बनवलेला आहे. आज कॅन्डल लाईट एक्सरसाइज होते बघा. इकडे एक लावली आहे कॅन्डल, आणि इकडे एक लावलेली आहे. आणि असे आम्ही एक्सरसाइज करतो मध्ये मध्ये. काही झालं, काही परिस्थिती झाली आहे, जेवण जसं इम्पॉर्टंट आहे तेवढी एक्सरसाइज इम्पॉर्टंट आहे, बरोबर ना. थोडी थोडी करायची रोज. आणि आज आम्ही इकडे एक बोलतात ना, साऊंड इफेक्ट लावलेला आहे, गाण्यात सुगम संगीत लावलेलं आहे इकडे. रात्रीचं भजन मित्र मंडळ, बेडूकराव डराव डराव त्यांचं भजन चालू झालेलं आहे कालपासून. काय बेडूकराव डराव डराव, बेडूकराव डराव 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 डराव.
डराव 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 डराव. त्यांचा आवाज बघा तुम्ही. आता जरा तुम्हाला किती बोल. आवाज ऐकवतो बघा, जरा लाईट ही बंद करतो. रोज रोज आता 2 दिवस तेच चाललंय. आवाज आहे का फक्त? हे बघा आमचा तो डान्सिंग झाडचा छोटा भाऊ. इकडे आमचा पेरूचा झाड असेल कुठेतरी. आवाज येतोय का त्याला? आवाज येतो का सांगा जरा. आवाज आला असेल ना. रोज कालपासून चालू झालंय त्यांचं भजन. हा, ते कसं पावसाचे मम्मी ते खाली गेले होते ते वरती आले असतील ना आता. चला लाईव्ह बंद करूया. हवा खूप छान येते. राहू दे, मी हवा चांगली येते इकडून. चला एक्सरसाइज करा आणि तुम्ही पण एक्सरसाइज करा. आता आम्ही एक्सरसाइज करून घेतो सर्व. मम्मी बघा, अरे वा, 2, 3, 4 असे किती करायचे माहिती का? 20 ते 30. अजून पाय लांब घे मम्मी. आणि हात पूर्ण खोल, हात पूर्ण पंख्यासारखे हात पूर्ण खोलायचे. हां, कंबर हल्ली पाहिजे. व्हेरी गुड. चला तुम्ही पण एक्सरसाइज करा, मी करून घेतो. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आणि तुम्ही पण मस्तपैकी आराम करा आणि काळजी घ्या. आणि काळजी घ्या पहिली स्वतःची. आणि वादलापासून तर जरा टेन्शन घ्या. त्यामुळे तर त्याची वादलाचीच काळजी घ्या. आपण ते कोरोनासाठी तर आपण घरात बसतोच आहे, पण अजून टेन्शन याचं नाही, उलट पॉझिटिव्ह झालं. ह्याच्यामुळे माणसं घरी तरी बसतील. है ना. हो बरोबर. असं पॉझिटिव्ह विचार करायचा आपण. तुम्ही सर्वांनी घरी राहा, सुरक्षित राहा. घरीच राहणं सुरक्षित आहे तुम्हाला एकदम. आणि काळजी घ्या स्वतःची. काळजी. चांगलं खा, चांगला राहा, हसत राहा आणि पाणी पियत राहा. बाय बाय.